नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत शिंदे. माझ्या स्टँडअपचा विषय सामान्य माणसाची लक्षणं, म्हणजे थोडक्यात मी माझ्याबद्दल बोलणार आहे. कसं असतं ना, सामान्य माणूस ना काही काही लक्षणं घेऊनच जन्मालेला असतो. म्हणजे माझं तर तोंडावरच लिहिलेलं आहे ते. मी ATMच्या रांगेत थांबलो होतो आणि माझ्याकडे वॉचमन बघून म्हणतो की ह्याच्यातून 100 नोटा निघत नाही म्हणून. आणि 1.5 लाख रुपये अकाउंटला होते आणि त्याच्यावेळेस तो म्हणतो की 100 रुपये निघत नाही म्हणून. पण कसं आहे ना, सामान्य राहण्याची सुरुवात ना तुमच्या घरापासून झालेली असते. आणि माझ्यावर कधीच जबाबदारी नाही आली, कोणतीच जबाबदारी नाही. म्हणजे जाताना बाहेर जाताना माझी आई 24,000 देते, मला कधीच देत नाही, कारण मी जबाबदारी घेण्याच्या लायक नाही. तिकडे सोनिया गांधी राहुल गांधींच्या खांद्यावर अख्ख्या देशाची जबाबदारी द्यायला तयार आहेत, पण माझी आई माझ्यावर एकच जबाबदारी देते, काय, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद कर म्हणून. आणि खरं सांगतो, माझ्यातून लाजिरवाणी गोष्ट तीही जमत नाही. म्हणजे पहिली शिट्टी झाली की रिॲक्शन असते, याला पहिली होती का तिसरी, त्याच्यानंतर मग डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन होतं, आई आत्ताच बाहेर गेली आहे म्हणजे 5 मिनिटं झाले, त्याच्यामधला प्रेशर झालेला तयार, स्वाईन ठिटा कास ठिटा पॅराबोला इलिस बरोबर पहिलीच शिट्टी आहे आणि तोपर्यंत तिकडं कुकरने आत्महत्या केलेली असते. चालू ठेव आमचं, आम्ही करू म्हणून असं. म्हणजे त्याची सुरुवात आपण, पण कसं आहे ना, सामान्य माणसाने जुगाड करायचं ठरवलेलंच असतं. म्हणजे काही परिस्थिती असो त्याच्याशी कसं हँडल करायचं आम्ही ठरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये पहिला एक जुगाड असतो आध्यात्मिक जुगाड. माझ्या मित्राचं लग्न ठरत नव्हतं म्हणून आम्ही गेलो म्हणे हात दाखवून, ते पत्रिका बघून काहीतरी बघतात म्हणून. आम्ही पत्रिका दाखवली त्यांना, पत्रिका बघून ते म्हणले तुमच्या मुलाच्या पत्रिकेत मंगळ आला आहे म्हणून. मित्र माझ्याकडे बघतो, मी मित्राकडे बघतो, मित्र माझ्याकडे बघतो, मी मित्राकडे बघतो, म्हणलं थांब पुढची स्क्रिप्ट आहे, हे घ्या काहीतरी हाय डायलॉग तुला म्हणून. मग स्क्रिप्ट घेतली, म्हणतो अरे आपल्या रस्त्यात तर कधी आडवं कुत्रं नाही आलं, बाबांनी डायरेक्ट मंगळच आणला. मग म्हणतो अरे ह्याला सांगा कोणीतरी, मंगळ हा ग्रह आहे, ग्रह विजय मल्ल्याने देश सोडून जावं एवढं सोपं नाही आहे, ग्रह माझ्या पत्रिकेमध्ये यावं. पण बाबा काय ऐकायला तयार नाही. बाबांना म्हणलं बाबा माझा हात बघा जरा, मला मग नोकरी भेटत नाही म्हणून. बाबांनी हात बघितला माझा, हात बघितला म्हणते काय करतो, म्हणलं इंजिनियर आहे. म्हटलं अच्छा, तुला म्हणलं कान मंत्र देतो, म्हणलं इकडे. मग कान त्याच्याजवळ घेऊन गेलो, म्हणला तुला एक सांगतो, म्हणलं काय, म्हणलं मी सुद्धा इंजिनियरच आहे म्हणून, मला जॉब भेटत नाही म्हणून हे बाबाचं दुकान सुरू केलं. कुठं नाही सांगत, 21 रुपये देणगी देणार होतो, 51 रुपये ठेवले. म्हणलं व्हॅकंट प्लेस असेल तर मला सांग, पुढच्या वेळेस मी बसतो तुझ्या जागेवर म्हणून. म्हणलं ठीक आहे, चालून चालून असं पुढे गेलो. आणि कसं असतं ना, आपल्या आयुष्यात ना जुगाड करायचं, आता ही झालं आध्यात्मिक जुगाड. तुझी कधी तुमच्या घरचं रिमोट बिघडलं का, रिमोट बाकीकरांच्या रिमोट बिघडले ना, तो खोलून बघतील आतमध्ये काहीतरी सेल गेला असेल. आमच्या इकडे तसं नाही. अरे ते का पोरग आहे का तुमचं, 4 फटके सुरू झाले म्हणजे की लगेच चालू व्हायला, अजिबात नाही, त्या तसलं काहीच नाही. रिमोट सुद्धा केविलवाण्या पद्धतीनं त्याच्याकडे बघून म्हणता अरे बाबा होतो सुरू, तुझ्याकडे आणि विज्ञानाचा कधी तुझा संबंध आला नाही आहे, तू काय फटके काय मारू नको, मी स्वतःहून सुरू होतो म्हणून. असं प्रत्येकाचं ठरलेलं असतं. आणि एक मुद्दा म्हणजे आईसोबत कधी शॉपिंगला जायचं, अजिबात नाही. एक तर माझ्या आईला शॉपिंगला गेली की पहिले आधी कापडाला हात लावून बघते, जसं काय कॉटन किंग कंपनी माझ्या आईचीच आहे, नेहमी नेहमी हात लावून बघते कापड चांगलं. भैया कितने काय, 2500. कापड नाही चांगलं. भैया कितने काय, 1500. रंग नाही चांगला. भैया कितने काय, 99. हा रंग चांगला आहे, कापड चांगला आहे, हाच घे, 99 त्यांना ब्रँड बिंड काही नसतं तसं. हेच तुझ्या आपल्यासाठीच बनव. हा ना भैया, मग सेल्समॅन, हा माझी हे ब्रँड बिंड सब लुटणे केले. म्हटलं नाही, मला 2500 घ्यायचा आहे. मग 2500 मग पुन्हा सेल्समॅन पुन्हा बोल, ब्रँड ही सब कुछ होता ही माझी, असं सारखं पलटत असतो. कसं दुःख दर्द सगळं आमच्याच आयुष्यात लिहिलेलं असतात. आणि ब्रेकअप झालं माझ्या मित्राचं. आणि दुःख व्यक्त करण्याच्या सामान्य माणसाच्या पद्धती पण वेगवेगळ्या. माझा आपलं स्टेटस टाकायची पद्धत असते ना, एक स्टेटस टाकला, मेरे हवाले की जमीन शायद तू रखले. म्हणलं स्टेटसला रिप्लाय करत होतो मी, म्हटलं अरे तू सकाळी टॉयलेटला BMC संडासात जातो, हां घरात तर असे अवस्था आहे त्याची की फुंकर मारली तर पत्रे पडते ना, अशी अवस्था. आणि त्याच्यात म्हणतो मेरे हवाले की जमीन तू रखले, आणि असं त्याला रिप्लाय देत होतो. तेवढ्यात कळालं की घरामध्ये सगळा धूर झाला. म्हटलं अरे हा धूर कसला, नंतर कळालं की आईने 3 शिट्ट्या झाल्या, कुकर बंद करायला लावला होता, तो करायचा विसरला. थँक्यू व्हेरी मच.